यात आपण मुंबईतील एसटी महामंडळाच्या मुख्यालयामध्ये बँक बैठकीमध्ये झालेल्या राडा प्रकरणात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी संबंधितांवरती कारवाई करण्याचे स्पष्ट आदेश दिलेत। परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि एसटी बँक संचालकांमध्ये बैठक झाली। या बैठकीत झालेल्या राड्यामध्ये सहभागी असलेल्यांवरती कारवाई करून गुन्हा दाखल केला जाणार असल्याचा निर्णय घेण्यात आलाय। नुकसान झालेली जागा ही एसटी महामंडळाची आहे, त्यामुळे आता अशा पद्धतीने यापुढे कोणतीही जागा उपलब्ध करून दिली जाणार नाही। ज्यांनी हा गोंधळ घातलाय जर ते एसटीचे कर्मचारी असतील तर त्यांना देखील निलंबित केलं जाईल असं परिवहन मंत्र्यांनी सांगितलं।